तर मित्रहो रंगकर्मी आंदोलन हे यशस्वी झालेलं आहे आणि त्यासाठी सगळे रंगकर्मी जे आलेले आहेत ते सगळे सगळ्यांना आनंद झालेला आहे कारण की आपल्या सगळ्या मागण्या जवळजवळ म्हणजे 95% मागण्या आपल्या मान्य झालेल्या आहेत आणि हे सगळे जे आहेत ते कलाकार आहेत. हिप हिप हुर्रे हिप हिप हुर्रे साहेब एक चार शब्द बोलवा. जे आंदोलन आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे त्या सगळ्या मागण्या जवळजवळ सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत. दोन शब्द तुम्ही सांगा. नमस्कार. आपलं रंगकर्मी आंदोलन महाराष्ट्र हे सक्सेसफुल झालेलं आहे ह्यामध्ये सगळ्यांचाच म्हणजे असं म्हणून हातभार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या रंगकर्मींचा हातभार आहे. आपल्या ज्या करोना काळातल्या 7 आणि कायमस्वरूपी 7 अशा 14 मागण्या होत्या त्यातल्या 13 मागण्या ह्या तत्वता मान्यता त्यांना मिळालेली आहे आणि 14वी जी मागणी आहे धर्मा आपण असं म्हणालो तर रंगकर्मीसाठी 5,000 रुपये द्यावी तर त्याबद्दल विचार करू असं मंत्री महोदयाने सांगितलं आहे. बाकीच्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. मी आज सगळ्या महाराष्ट्रातल्या रंगकर्मींचं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि मंत्री महोदय अमित देशमुख साहेब आणि विजय वडवट्टीवार हे साहेब यांचं धन्यवाद आभार व्यक्त करतो आणि मी असं म्हणतो की आपलं आंदोलन हे सक्सेसफुल झालं आहे त्यामुळे एकदा सगळ्यांनी जोरदार घोषणाबाजी करूया आणि महाराज हा 21 तारखेचं काय अल्टिमेटम तुम्हाला सांगितलं आपल्याला जे 21 तारखेला जे नाट्यगृह नाट्यगृह आणि चित्रपटगृह हे 1 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. हे महाराष्ट्रातलं सगळं रंगकर्मींचं जे का आंदोलन झालं त्यामुळे सक्सेस झालं आणि 1 सप्टेंबर पासून नाट्यगृह चित्रपटगृह सुरू होतील असं मंत्रीपदांनी डिक्लेअर केलेलं आहे. व्हेरी गुड. आणखी एक लोककलावंतांसाठी पण गुड न्यूज आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शिथिलता आहे त्या जिल्ह्यामध्ये जिथे गर्दी होणार नाही अशा ठिकाणी आपण म्हणजे वासुदेव पोतराज गोंधळी हे नंदीबैल हे सगळे लोककला प्रकार आहेत तर तुम्ही तुमची कला परफॉर्म करू शकता असं विजय वडवट्टीवार साहेब आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता आपण जे आंदोलन केलेलं आहे त्यामध्ये आपल्या अमिता बोलतील. नमस्कार, मी अमिता कदम. अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपले कलाकार म्हणजे आपण कलाकार आहोत आपली जी मुलं शाळेत जात आहेत आणि फी भरल्यामुळे आपल्या बऱ्याच कलाकारांच्या मुलांना ऍडमिशन दिलं जात नाही आहे तर सरांनी आपल्या त्याही मागण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि आपल्या मुलांना ज्या मुलांना शाळेत परमिशन दिली जात नाही त्याची यादी पण आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे ही आनंदाची एक गोष्ट आपल्याला. नमस्कार. लोकांसाठी संदेश. नमस्कार. रंगकर्मी आंदोलन बऱ्याच अंशतः यशस्वी झाले कारण 14 पैकी 13 मागण्या तत्वतः मान्य झाल्या. 14वी मागणी पण 50-60% मान्यच आहे ती म्हणा पण काही असो महाराष्ट्रातल्या सगळ्या रंगकर्मी आंदोलकांना खूप खूप धन्यवाद शुभेच्छा आणि खूप आभार सगळ्यांनी आपण एकमेकाला कोऑपरेट केलं त्यामुळे ते यशस्वी. मी सुभाष जाधव. सर्व वाद्यवृंदावाल्यांना एक खुशखबर आनंदाची बातमी. तुम्हा सर्वांची तळागाळाचे जे बँजोवाले असो किंवा नाशिक ढोलवाले असो मराठी हिंदी ऑर्केस्ट्रावाले असो किंवा हॉटेलमध्ये वाजवणाऱ्या असो सर्व रंगकर्मींची शासन दरबारी नोंद घेतल्या जाणार आहे आणि हा ऑनलाईन सगळ्यांना फॉर्म भरायचा आहे तो पण मोफत याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि तुम्हा सर्वांना ऑल द बेस्ट आणि यासाठी सांस्कृतिक मंत्री असं